मी आणि योगेश आलोय आज. काय बोलता कुठे आलं ते सांग. आम्ही गेस करा. आहे क्रिसमसचा मन चालू आपला आज यावेळीचा आणि आपण आलो जिओ गार्डन जिओ ड्राईव्हमध्ये बँड्रामध्ये क्रिसमसच्या प्रॉपर ह्याच्यामध्ये. सो खूप एक्साइटमेंट आहे. तुम्हाला जर आमच्या पहिलं सगळं ब्लॉग दिसणार तुम्ही पुढे जाऊन बघू नका. स्टार्टिंग पासून ब्लॉग बघा कसं एकदम मला क्युरियोसिटी नव्हा जराशी क्युरियोसिटी नव्हा एकदम ब्लॉग तर कडक होणार आहे कारण का आपण करणार आहे. आपण ना गेलो तर राडाचं सगळीकडे यावे तर बघा पुढे पुढे एकदम थोडा छावा दिसू मला. चष्मा लागेल ना वाटतंय का ना लिटिल आणि कोण चांगलं वाटतं मला जरा सांगा कमेंट्समध्ये. तुम्ही चांगलं वाटतं आम्ही दोघांना नुसतं ब्रँड डील करते आपण. मी बँड घातलेला आहे. हा बँड आहे ना तुम्हाला तुझा पण बँड दाखव भावा. तर आता ही प्लेस मला खूप आवडलेली आहे. मला तर खूप असं मन गेलं आहे आणि रात्रीचं तुम्हाला शूट दाखवते की रात्री तर मजबूत असणार आहे कारण का लायटिंग्स वगैरे खूप चांगले तुम्हाला बॅक कॅमेराने पूर्ण हे दाखवतो व्ह्यूज वगैरे आणि प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ देतो याचा. चला भेटू आपण. तर मित्रांनो ही जागा आहे चिवलची जागा ही मस्त एकदम एक नंबर. मी पूर्ण तुम्हाला एक्सप्लोर करत होतो याचा आणि जागा ही खूप मस्त. आता लाईट्स वगैरे चालू आले तर आपण पूर्ण एक्सप्लोर करू आणि बघू मस्तपैकी. चला खूप आलेलं आहे इकडे ऑन्टी आहे महाबळेश्वरवाले म्हणजे फोटो सेक्शन वगैरे चालू आहे आता. तर मजा तर खूप येते. देखो लाईव्ह कॉन्सर्ट वगैरे पण येते आणि फूड वगैरे सगळं अवेलेबल आहे. फूडचे स्टॉल बघू शकता तुम्ही. मी तुला दाखवतो एक करून स्टॉल्स आहे या साईडला आणि इकडे ते लहान मुलांसाठी ना असं गेम्स वगैरे आहेत. हे गेम्स वगैरे स्टार्ट होत आहेत आणि मस्त वाटतं आणि थीम रेड होती आजची वाटतं. आणि आम्ही काय घातलं बघा ब्लॅक. तुम्ही चलता ब्लॅक. मी पण ब्लू मध्ये. मला स्नो वर्ल्डचा ठीक आहे. स्नो थोडा हे करतो मी पण मस्त वाटतंय बघा. तिकडे केक्स वगैरे पण आहेत. केक्स आहेत आपल्याला तिकडे जिंगल बेल पण भेटेल. हे आण काय मी डोंबोलीला बघितलं. ब्लॉग कधी येणार ब्लॉग कधी येणार तुझा ब्लॉग कधी येणार ते सांग. आपल्या मागे ना कॉन्सर्ट चालू आहे बघा. मस्त कॉन्सर्ट चालू आहे एकदम आणि ते सगळे शोर्ट्स वगैरे इकडे तुम्हाला बॅक साईडने व्हिडिओ दाखवतो एकदा तुम्हाला. एक मिनिट. तो ये हम लोग स्टार्ट कर रहे हैं गेम्स के लिए. गेम से कोई स्टार्ट होएगा अभी कॉन्सर्ट चल रहा है सामने. मित्रांनो आपण जसं बोललेलो रात्रीचं कसं वाटतं भावा इकडे. मस्त भावा. आम्ही सांगू नाही शकत. असं वाटतं मी इंडियामध्ये नाही इंडियाच्या बाहेर आलोय. जे क्रिसमस सेलिब्रेट करतात नाही UK US ला तू बघशील तर क्रिसमस त्यांचं लय बॉम्ब असतं. तसं इंडियामध्ये आज वाटायला लागले. असं वाटतं कदाचित मी उशिरा बघतोय की काय बट या खूप मस्त लाईक ॲटमॉस्फिअर आहे. गाणे पण मस्त वाजत आहेत. आम्ही एन्जॉय करतोय. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल. या बघा नीट बघा. तर मित्रांनो आपला ब्लॉग संपतो इकडे एंड करतो आपण ब्लॉग. कसं वाटलं तुला? खूप मजा आली गाईस. म्हणजे तुम्हाला यायला पाहिजे असं जागेवर तर तुम्ही इकडेच राहतो. मी तुम्हाला डिटेल्स पाठवतो याच्यामध्ये. तुम्ही आम्ही नवी मुंबईचे आहेत
तर तुम्ही नवी मुंबईमध्ये पण असेल तरी पण या. 500 तिकीट्स काहीतरी यायचे. बुक माय शोवरती असणार. मी याचे डिटेल्स सेंड करतो तुम्हाला डायरेक्टली. लिंक वगैरे सेंड करतो डिस्क्रिप्शनमध्ये. सो मस्ट कम, नक्की या. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच ना? आवडला तर असलंच, का नाही आवडला. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट डाऊन करा तुमचा फेवरेट पार्ट कोणता होता व्हिडिओ. फेवरेट पार्ट म्हणजे ऑल फेवरेटच असणार. मी असेल तर तिथं फेवरेट असणारच तुमचं, पण तुम्ही मला सांगा कमेंट्समध्ये पूर्ण. आणि याचा पण ब्लॉग बघा, टॉक्सिक मॉन्टी करणार आहे. टॉक्सिक मॉन्टी माझा चॅनल. हा टॉक्सिक आहे म्हणून याचं नाव टॉक्सिक मॉन्टी ठेवलं आम्ही. आणि ठीक आहे, सेम व्हिडिओ आमचा असणार आहे पण तिकडे, पण याचं जरा वेगळा असणार, थोडं क्रिएटिव्ह असणार. हिंदीमध्ये असणार किंवा मराठीमध्ये असणार. आपलं जय महाराष्ट्र करून जय महाराष्ट्र आपण पण आहे, पण आपला दुसरा ऑडियन्सला पण कळलं पाहिजे ना काय. चला ब्लॉग एंड करा. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला.